चिमूर तालुक्यातील कोलारा गावातील बालाजी वाघमारे यास काल रात्री 8 वाजताच्या सुमारास आपल्या शेतात जात असताना दबा धरून बसलेल्या वाघानं हल्ला करून ठार केलाय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाघानं त्यांना फरफटत नेऊन झुडपात नेऊन ठेवलंय. गावातील नागरिकांनी घटनेची माहिती आज सकाळी मिळताच घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे कोलारा गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय व शासनाकडून त्याच्या कुटुंबातील व्यक्तींना आर्थिक मदत करावी व वाघाचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होतीये. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक स्वप्नील धुळे व वन विभाग करत आहे. मनोज गोरे. बालाजी टोमा वाघमारे हे माझे मामा असून रात्री 8 वाजता जागली येत असताना वाघाने अचानक हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये आमचे मामा बालाजी वाघमारे मृत्यू पावले. तर त्यांच्या मुलांना वन विभागामध्ये नोकरीसाठी सामावून घेण्यात यावे. त्याचप्रमाणे फॉरेस्ट विभागाने वाघाचा बंदोबस्त करावा. अचानक शेतकऱ्याची अशी घटना घडू नये अशी आपल्याला विनंती आहे. कोलारा या गावामध्ये काल सायंकाळी शेतामध्ये जागली करता येत असताना एका शेतकरी बालाजी वाघमारे याचा वाघाच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. आणि ही घटना अत्यंत निंदनीय म्हणावं लागेल का शेतकऱ्यांना अशा प्रकारचं मृत्यूला सामोरं जावे लागते. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या ठिकाणी अशी मागणी आहे की त्या मुलाला त्या मृत शेतकऱ्याच्या मुलाला त्या वनविभागामध्ये कायमस्वरूपीरित्या सामावून घेण्यात यावे आणि त्याचप्रमाणे त्याला नुकसान भरपाई ही तातडीने देण्यात यावी ही मनसेची मागणी. स्टार महाराष्ट्र न्यूज चंद्रपूर.